नवीन कीर्तनाचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी कीर्तन विश्व यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबा. या नवीन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने महाराष्ट्रातल्या सगळ्या कीर्तन परंपरांचं दर्शन घडवणारे हे यूट्यूब चॅनल कीर्तन विश्व. या कीर्तन विश्व यूट्यूब चॅनलच्या प्रकल्पात आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. नमस्कार. नामाचे चिंतन प्रगट पसारा हा सगळा विषय आपण मागल्या भागामध्ये पाहिला आहेच की महाराजांनी काय सुंदर सांगितलं. मनाने केलं जातं त्याला मनन म्हणायचं, बुद्धीनं केलं जातं त्याला मंथन म्हणायचं, आणि चित्तानं केलं जातं त्याला चिंतन म्हणायचं. अतिशय सुंदर या ठिकाणी आपल्याला अनेक गोष्टीची व्याख्या मिळाली आहे. तेव्हा या नामाच्या चिंतनाचे अधिक अधिक कोणते लाभ असतात हे आपल्यासमोर हरिभक्तिपरायण चंद्रकांत महाराज वांजळे हे आज वारकरी संप्रदायातले खूप मोठं आदराचं नाव आहे. तेव्हा अशा अतिशय प्रथित यश अशा कीर्तनकारांकडून नामाच्या चिंतनाचा विषय समजून घेऊया. नामाचे चिंतन प्रगट पसारा, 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 असाल ते करा जेथे तेथे, असाल ते करा जेथे तेथे, सोडविना माझा स्वामी निशेसी, सोडविना माझा स्वामी निशेसी, असाल ते करा जेथे तेथे, असाल ते करा जेथे तेथे, सोडविना माझा स्वामी निशेसी, सोडविना माझा स्वामी निश्चयेसी, प्रतिज्ञा दासी केल्या मी, प्रतिज्ञा आ
प्रत्यनाह दास खे संत महात्मे ज्यावेळेस काही करायला सांगतात त्यावेळेस त्याचा फायदाही सांगतात, त्याचा लाभही सांगतात. सोडविन माझा स्वामी निश्चयेशी, माझा स्वामी तुम्हाला सोडविल, माझा मालक तुम्हाला सोडविल. ज्याचं नामचिंतन करतात तो परमात्मा तुम्हाला सोडविन. पण प्रश्न असा आहे, सोडविन पण गुंतलो कशामध्ये हे कळलं पाहिजे. कशातून सोडविल महाराज आम्ही, काय असं कुठं बंदीखान्यामध्ये नाही आहे. तसं समग्र जगाचं जर अवलोकन केलं संतांनी केलं आणि आपणही जरा सूक्ष्म चिंतन केलं तर आपल्या लक्षामध्ये येईल, जन देखे तरी प्रपंची गुंतले, स्मरण ते त्यांचे त्यांशी नाही. सगळेजण आपण गुंतलेलो आहोत कशात ना कशात तरी. जगाच्या पाठीवर चित्रपटातलं फार गोड ते भावगीत आहे. जग हे बंदीशाला कुणी न येथे भला चांगला, जो तो पथ चुकलेला. जग हे बंदीशाळा कुणान माहित सजा किती ते, कोठून आलो हे नच स्मरते. सुटके लागी मन घाबरते, जो आला तो रमला. जग हे बंदीशाळा. अजून एक अडचण आहे, ज्याची त्याला प्यार कोठडी, कोठडी तले सगळे सौंगडी. हात कडी ही अवजड बेडी, प्रिय हो ज्याची त्याला. बंधनावरच माणसं प्रेम करायला लागली. जो तो आपुल्या जागी जखडे, नजर न धावे तटापलीकडे. उंबरातील किडे मकोडे उंबरी करती लीला. उंबरातल्या किड्याने तेच विश्व समजावं. तुकोबारायांनी लिहिलं, उंबरातील कीटका हेची ब्रह्मांड ऐसे देखा. अशा एका कोशामध्ये आपण गुंतलेलो आहोत आणि या असलेल्या अज्ञानातून, या असलेल्या आत्मकेंद्री भूमिकेतून माझा परमात्मा तुम्हाला सोडविल. कारण की संतांनी ठाई ठाई प्रतिज्ञा केलेली आहे, धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती. पुढे मज सोडवी दातारा कर्मापासोनी दुस्तरा. हे प्रभू मला त्याच्यातून सोडवा. गर्भाची सुद्धा जी प्रार्थना आहे आतमध्ये, देवा या असलेल्या यातनेतून तुम्ही मला एक वेळ बाहेर काढा. एक वेळ करी या दुखा वेगळे, एक वेळ करी या दुखा वेगळे, एक वेळ करी
दुःख आठवीन पाय हा माझा नवस आठवीन पाय हा माझा नवस आठवीन पाय हा माझा नवस नवस एक वेळ करी या दुःखा वेगळे दुरिताचे जाळे उगवुनी या जंजाळातून देवा तुम्ही आम्हाला बाहेर काढा या कोशातून तुम्ही आम्हाला बाहेर काढा सोडवीन माझा स्वामी निश्चयशी प्रतिज्ञा हे दासी केली आम्ही दासांनी प्रतिज्ञा केलेली आहे चिंतनाचा विषय असा इथं आहे दासांनी प्रतिज्ञा करावी म्हणजे हलवयाच्या घरात तुळशीपत्र आमचा स्वामी तुम्हाला सोडवीन स्वामीने म्हटलं पाहिजे ना मी तुम्हाला सोडवीन पण इथं अर्थ अशा स्वरूपाचा लागतो हरि तैसे हरीचे दास हरी आणि हरीच्या दासामध्ये फरक नाही खरं हरिदासाची व्याख्या करताना अशी केलेली आहे हरिजांचा दास होतो त्याचं नाव हरिदास आणि अहम भक्त पराधीना भगवानही बोलतात मी भक्तांच्या पराधीन आहे आणि म्हणून भक्तांचा शब्द देवाला टाळता येत नाही तुम्ही जर नामचिंतनात प्रविष्ट असाल आपलं कर्तव्य कर्म जर चांगल्या पद्धतीने करत असाल तर सोडवीन माझा स्वामी निश्चयशी निश्चयातून तुम्हाला या सगळ्या जंजाळातून तो बाहेर काढेल तुकोबाराय बोलतात मलाही काढलं माया जाळे माया मोह जाळे होतो सापडला तो या विठ्ठले कृपा आली काढोनी बाहेरी ठेविलो निराळा कवतुक डोळा दाखविले जगाच्या असलेल्या मायेतून त्यांनी मला बाजूला काढलं आणि जगाचं सगळं कौतुक मला दाखवलं जगाचा सगळा तमाशा दाखवला जगाचं सगळं नाट्य दाखवलं रडे फुंदे माया करी कवतुक नाशिवंत सुखे साच केली मी या जगातून अलिप्त झालो परंतु तो देवाने मला बाहेर काढलं प्रत्येक वेळेसच देव बाहेर काढील असं नाही देव कधी कधी पार्सलिटी करतो देवाचे उद्गार आहेत उद्धार येत आत्मनात्मानम नात्मानम अवसाद आहे ज्याचा त्याने उद्धार करून घ्या मी काय मोकळा नाही मग अशा वेळेस भयग्रस्त झालेल्या जीवानी सांगितलं देव म्हणतो तुमचा तुम्ही उद्धार करा आपुली आपण करा सोडवत आपुली आपण करा सोडवन आपुली आपण करा सोडवन आपुली आपण करा सोडवन आपुली आपण करा सोडवन संसार बंधन तोडा मेगी संसार संसार बंधन तोडा वेगे संसार बंधन तोडा वेगे आपण करा सोडवण संसार बंधन तोडावे संसार बंधन तोडावे संसार बंधन तोडावे आपुली आपण करा सोडवण संत महात्मे बोलतात आपुली आपण करा सोडवण संसार बंधन तोडा वेगी ह्या संसार बंधन तोडणं अशक्य आहे ब्रह्माधिकापार नुलंगवे सामर्थ्य अशा स्वरूपाचं वर्णन आहे आणि त्यावेळेस संत महात्मे आम्हाला दिलासा देतात सोडवीन माझा स्वामी निश्चयशी प्रतिज्ञा आहे दाशी केली आम्ही मुळामध्येच खरं जीवाने गुंतू नये संत महात्मे त्या पद्धतीचंही आम्हाला मार्गदर्शन करतात कारण की गुंतल्यानंतर बाहेर पडणं अवघड असतं म्हणून संतांचा कधी कधी उपदेश असाही नको नको म्हणा गुंतो माया जाणे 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 काळ आला जवळी ग्रासा बजा काळ आला जवळी गाता बजा काळाची मुळे पडलं बजा काळा
नको मना गुंतू माया जाळी काळ आला जवळी ग्रासावया काळाची होडी पडेल बा जेव्हा सोडविना तेव्हा मायबाप सोडविना राजा देशीचा चौधरी अनिक सोयरी भली भली कोण कोण जीव आणि कोण कोणते घटक असमर्थ ठरतात मग तेथे नचले काही सत्ता संपत्ती राहील ठाईच्या ठाई पुढे संचित जाईल ग्वाही तुका म्हणे ऐशी यमाज्ञा या जंजाळातून काढायला सगळे असमर्थ आहेत आणि संत महात्मे बोलतात सोडविन माझा स्वामी निश्चयशी आम्ही दासांनी प्रतिज्ञा केलेली आहे मुळामध्ये कधी जीवाचं गुंतणं जाणीवपूर्वक होतं तर कधी नकळत होतं पाये गुंतलो नेनता माझी असो तुमा चिंता तुका ठेवी माथा पायी आता राखावे भगवंतांनी अर्जुनाला गीता ऐकवली आणि गीता ऐकल्यानंतर अर्जुनाला विचारलं अर्जुन ह्या ऐकण्याचा या श्रवणाचा काही परिणाम झाला का सोडविन माझा स्वामी निश्चयशी गुंतलो याच्याबद्दल आपण सगळा विचार मांडतोय आणि भक्तराज किरीट अर्जुनाचे उद्गार आहेत हे केशव तुझ्या गीतेचं श्रवण केल्यानंतर गुंतलो होतो भूतकाळ अर्जुनपणे मुक्त झालो तुझे गुणे आता पुसणे सांगणे दोन्ही नाही मी अर्जुनपणाच्या कोशामध्ये गुंतलेलो होतो आता मी मुक्त झालेलो आहे अशा स्वरूपाच्या तुम्ही आम्ही जीवनातल्या रणांगणातले सगळे अर्जुनच आहोत आणि तुम्हाला मला सगळ्यांनाच मुक्त व्हायचं आहे आणि मुक्त होण्यासाठी संत महात्मे आलेले आहेत कारण की काय आहे कलीचं जर वर्णन केलं तर कली पापाचीच मूर्ती नाम खडग घेऊ हाती कली पापाची मूर्ती आहे जीव पाहिला तर कर्ममूर्ती आहे अगा कर्मे जे उरावे ते सुखदुःखी फळावे तया भोगावया यावे देहा एका म्हणून जीव कर्ममूर्ती आहे पुढचा एका परमात्मा हा धर्ममूर्ती आहे आणि या सगळ्यांचा उद्धार करण्यासाठी जर आले कोण असतील तर ब्रह्ममूर्ती संत आले ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरणे ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरणे उधरायाने प्रतिज्ञेला काय एवढं मोठा अर्थ आहे ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले उद्धराया आले दीनजना दीनजनांचा उद्धार म्हणजे अज्ञानाच्या बंधनातून बाहेर काढणं गुंतलेल्या जीवाला बाहेर काढणं आणि म्हणून प्रतिज्ञा आहे दाशी केली आम्ही संतांच्या प्रतिज्ञेला एक आगळ्या वेगळ्या स्वरूपाचं महत्त्व आहे आपण लहानपणापासून प्रतिज्ञाच करत आलो शाळेमध्ये सुद्धा आपणाला इयत्ता पहिलीपासून प्रतिज्ञा शिकवलेली भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत माझ्या देशावर माझे प्रेम आहे वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या प्रतिज्ञा त्या आल्हाददायक आहेत आनंददायक आहेत पण संतांच्या ज्या प्रतिज्ञा आहेत त्या अद्भुत स्वरूपाच्या आहेत रावणाने सुद्धा अनेक प्रतिज्ञा केल्या पण एकही पूर्ण झाली नाही आणि ते बरं झालं पूर्ण नाही झाली ते पण त्याच्या प्रतिज्ञा परंपरेने सांगितल्या जातात मी समुद्र खाऱ्या पाण्याचा आहे तो गोड्या पाण्याचा समुद्र करील सगळं आळणी खावं लागलं असतं मी सोन्याला सुगंध आणीन रावणाची प्रतिज्ञा आता सोन्याची एवढी लूटमार होते सुगंध असता तर सगळे वासावरच गेले असते दरोडेखोर सोन्याला सुगंध आणील समुद्र खाऱ्या पाण्याचा गोड्या पाण्याचा करील आणि त्याचबरोबर स्वर्गाला जायला मी शिडी लावील मग ताकदवान असलेलेच लोक गेले असते शक्तिशालीच गेले असते पुण्यशील असलेले स्वर्गापर्यंत गेले नसते
मला सांगायचं आहे की रावणाची एकही प्रतिज्ञा पूर्ण झाली नाही आणि वयाच्या 16 वर्षी ज्ञानोबरायांनी प्रतिज्ञा केली की मी अवघा संसार सुखाचा करीन. अवघाची संसार सुखाचा करीन. अवघाची संसार सुखाचा करीन. अवघाची संसार सुखाचा करीन. अवघाची संसार सुखाचा करीन. ज्ञानोबरायांची अवघाची संसार सुखाचा करीन. आनंदे भरीन तिन्ही लोक. तिन्ही लोकांमध्ये मी आनंद भरेल. आपला विषय इथं आलाय प्रतिज्ञा हे दाशी केली आम्ही. काय या संतांच्या प्रतिज्ञा आहेत? मी समग्र विश्व आनंदाने भरून टाकेल. वयाच्या 16 वर्षीची प्रतिज्ञा. लौकिक अर्थाने दोनाचे चार हात करून माऊलींनी संसार केला नाही, पण विश्व संसाराची काळजी खूप चांगल्या पद्धतीने वाहिली. सगळा संसार मी आनंदाने भरून टाकेन. आपल्याला हमदो हमारे दोचा संसार नीट करता येत नाही आणि त्याच्यामध्ये इतकी वातंबळ असते, एवढा एवढे उलटसुलट प्रतिक्रिया असतात. लग्नाचा 12वा दिवस होता, 12वा वाढदिवस. 12वा दिवस नाही, 12वा वाढदिवस. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम सगळीकडे मग हॅपी अॅनिव्हर्सरी, अमुक तमुक, लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, नांदा सौख्य भरे. आणि मग दोघं गप्पा मारत बसले नवरा बायको. अवघाची संसार सुखाचा करीन त्याबद्दल बोलतोय. ती म्हणाली, कसे ओ बोलता बोलता 12 वर्ष गेले. तो म्हणला, तुझी बोलता बोलता गेली, माझी ऐकता ऐकता गेली. लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी थोडं वादळ सुरू झालं पेटायला. मग ती सुद्धा थोडी बोलून टाकून बोलायला लागली. माझ्या पप्पांनी जरा घाईच केली त्यावेळेस. मग त्यावेळेस म्हणजे कधी? नवऱ्याने विचारलं. त्यामुळे लग्न ठरवताना जरा घाईच केली. अगं जाऊ दे, आता पदरी पडलं, पवित्र झालं, एक तपपूर्ती झाली, 12 वर्ष झाली लग्नाला. नाही नाही, माझ्या पप्पांनी फार घाई केली. म्हणजे काय घाई केली? मला फार लांबून लांबूनची मागणी येत होती. तो साधा होता पण बोलून गेला. का नाही येणार तुला लांबून लांबूनची मागणी? जवळची सगळी तुला ओळखून होते. आमच्या संसाराचं हे रडगाणं आहे, लक्षात घ्या. कितीतरी अशा गोष्टी सांगता येतील. आम्ही आमच्या त्या चौकणी कुटुंबामध्ये आम्ही तरी दोघं सुखानी कुठं नांदतोय आणि हे समग्र विश्वाला किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तीही लोकी. बरं, आता सुखाच्या गोष्टी सुद्धा आम्हाला आवडत नाहीत. आता असे कितीतरी विनोद बोलता येईल, पण विनोदावारी कीर्तन नकोय. दोघे नवरा बायको असेच भांडत होते आणि एवढे भांडले, भांडण विकोप्याला गेलं, भांडण विकोप्याला गेलं. ती म्हटली की मी आता ठरवून टाकलंय, मी माझ्या माहेराला जाणार. तो म्हणला, भांडणात अशी चांगली गोष्ट कधीच बोलायची नसते. भांडणात अशी चांगली गोष्ट बोलायची नसते. म्हणजे ही पीडा बिन औषधाची गेलेली बरी. आमचे संसार सुखाचे कसे होणार? लटका व्यवहार सर्व हा संसार माया येर धार. वा वा, माया येर धार. हरे माया येर धार हरी मीन. लटका व्यवहार सर्व हा संसार माया येर धार. व्यवहार सर्व संसार माया.
लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येर झार हरिवीन. संसारामध्ये जर हरीला आम्ही आणलं तो संसार तेने होय सर्व संसार सुखाचा न लगे दुःखाचा लेश काही. संसार दुःखामुळे संसार त्रास देणार आहे, पण त्यामध्ये धन्य पुण्यरूप कैसा झाला संसार, देव आणि भक्त तुझा नाही विचार. म्हणून संतांनी केवळ संसाराला फक्त नावच ठेवले, नकारात्मक विचार दिलाय असं नाही. अवघाची संसार सुखाचा करीन ही प्रतिज्ञा आहे त्यांची, एक सुखाचा विचार देईल. पहा ना, या कीर्तन सेवेच्या माध्यमातून सुद्धा मराठी विश्व मराठी परिषदेने सुद्धा एक प्रतिज्ञाच केलेली आहे, समग्र विश्व कीर्तन रंगामध्ये आम्ही रंगू, मन हे रामरंगी रंगले विश्वी रंगी रंगले, अशा स्वरूपाची प्रतिज्ञा याही परिषदेने केलेली आहे कीर्तन विश्वच्या माध्यमातून. विश्वामध्ये जावं हा तसा लष्करी भाकरे भाजण्याचा उद्योग आहे, पण चांगलं कानावर पडावं, कानावर पडलेलं मनावर घ्यावं. मनावर गेलं तर माणसं भानावर येतील, भानावर आली तर ती ध्यानावर जातील, आणि ध्यानावर गेल्यानंतर म्हणतील सुंदरते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया. एक सुंदरतेचा ध्यास लागावा, प्रतिज्ञा आहे दाशी केली आम्ही. मोठमोठ्या लोकांच्या मोठमोठ्या प्रतिज्ञा आहेत, लक्षात घ्या. त्यांनी जगाला ऊर्जा मिळाली. 12-13 मावळे रायरेश्वराच्या मंदिरात घेऊन छत्रपती शिवाजी महाराज पोरस्वधावयामध्ये जातात आणि हे हिंदवी स्वराज्य मी निर्माण करील, हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही तो श्रींची इच्छा, हा संकल्प, ही प्रतिज्ञा महाराज वयाच्या 12व्या वर्षी करतात. याच भूमीमधले, याच पुण्यातले लोकमान्य टिळक प्रतिज्ञा करतात, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. प्रतिज्ञा आहेत, लक्षात घ्या, प्रतिज्ञा आहेत. आम्ही दासांनी प्रतिज्ञा केलेली आहे आणि ती सुद्धा आमच्या स्वामीच्या जीवावर केलेली, आमच्या स्वामीचं पाठबळ आहे आम्हाला. तुका नामी जन्म याज जाने देवा, गेई नामी जन्म याज जाने देवा, गेई नामी जन्म याज साठ देवा, तुझे चरण सेवा साधा बया, तुझे चरण सेवा साधा बया, हरि नाम कीर्तन संताचे पूजन, हरि नाम कीर्तन संताचे पूजन, हरि नाम कीर्तन घेईन मी जन्म. प्रतिज्ञा घेईन मी जन्म याज साठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. सांगण्याचा समग्र भाव अशा स्वरूपाचा, का मी जन्म घेणार आणि जन्माला येऊन काय करणार, प्रतिज्ञा आहेत त्यांच्या, प्रतिज्ञा आहेत. मागेही कधी मी कविता बोललो होतो, असे जगावे छाताडाला आव्हानाचे लावून अत्तर, नजरेमध्ये नजर रोखूनी आयुष्याला द्यावे उत्तर. आयुष्य प्रश्न विचारतं का जन्माला आलात. आपण म्हणतो आईबापांनी दिला जन्म म्हणून आलो. संत महात्मे म्हणतात आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, झाडू संतांचे मार्ग आड राणी भरले जग, उच्चिष्टाचा भाग शेष उरला तो सेऊ. म्हणून असे जगावे छाताडाला आव्हानाचे लावून अत्तर, नजरेमध्ये नजर रोखूनी आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती, आणि ज्यांचे पाय जमिनीवर नाही त्यांना जामीन म्हणावं लागतं. पाय असावेत जमिनीवरती अंबर कवेत घेताना, ओठावरती हसू असावे काळीच काढून देताना, संकटांना सांगावं ठणकावून या आता बेहत्तर, नजरेमध्ये नजर रोखूनी आयुष्याला द्यावे उत्तर. असे करावे अद्भुत काही दुनिया सोडून जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप जगाचा घेताना, कठीण त्या काळाचाही स्वर व्हावा क्षणभर कातर कातर, नजरेमध्ये नजर रोखूनी आयुष्याला द्यावे उत्तर. आयुष्य प्रश्न विचारतं आणि त्याची उत्तरं संत महात्मे प्रतिज्ञापूर्वक देतात. सोडवीन माझा स्वामी निश्चयशी, अज्ञानातून सोडविल, अविद्येच्या बंधनातून तुम्हाला सोडविल, सगळ्या असलेल्या दुःखातून तुम्हाला सोडविल, अशा स्वरूपाची आम्ही दासांनी प्रतिज्ञा केलेली आहे. आणि आमची प्रतिज्ञा भीष्मेपण केला खरा धनुर्धरा रक्षिले, भीष्मचार्यांनी प्रतिज्ञा केली
परंतु ती प्रतिज्ञा खरी होण्यासाठी भगवंतांनी आपली प्रतिज्ञा मोडलेली आहे, कारण की दासाची प्रतिज्ञा आहे, द्रासाची प्रतिज्ञा आहे. आणि म्हणून भक्त जीवनांनी काही प्रश्न विचारलेले आहेत की आम्ही कीर्तनामध्ये यावं, श्रवण करावं, नामचिंतन करावं, पण आमचे पाठीमागचे असणारे जे तपशील आहेत जीवनाचे ते फार व्यंगात्मक आहेत, पापाने भरलेले आहेत, ते काय करावं याचा विचार आपण नंतर करणार आहोत. पण संप्रदायाच्या नियमानुसार मधलं भजन घेऊ आणि दोन चरणाचा विचार आपण नंतर करूया. उठो बार कुमारे, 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 उठो बार चे चिंतन प्रगट पसारा असाल ते करा जेथे तेथे सोडवीन माझा स्वामी निश्चयशी प्रतिज्ञा हे दाशी केली आम्ही. अशा स्वरूपाची प्रतिज्ञा आमचा परमात्मा किंवा माझा स्वामी तुम्हाला सगळ्या जंजाळातून बाहेर काढेल. लोकांनी शंका निर्माण केली की कीर्तनामध्ये यावं परंतु पाठीमागे असणारे आमच्या जीवनामध्ये भयानक स्वरूपाचे दोष आहेत. ते सगळे दोष जर पाहिले तर आम्हाला भगवंताच्या समोर येण्याची लाज वाटते. असंग संग घडले अन्याय, बहुत अधर्म उपाय, नकळे हित करावे ते काय, नये बोलू आठवते. परंतु ज्ञानोबाराय आम्हाला एक फार मोठी सनद देतात, मागे केले ते अवघेची वावो, बाप रखुमादेवीवरून विठ्ठलची नाहो. मागे केलेल्या गोष्टी सोडून द्या. आणि भगवंताचं गीतेमध्ये नवव्या अध्यायातलं फार महत्वाचं चिंतन आहे, अपिचेस्तो दुराचारो भजते माम अनन्य भाग. किती दुराचारी जरी असला आणि मला जर तो भजत असला, अनुतापी तीर्थी नहाला नाहोनी मजा अंतू आला. अनुतापाच्या तीर्थामध्ये जो नाहून मला आला तो अत्यंत पवित्र आणि अत्यंत पावन होतो. आणि म्हणून जीवाच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया म्हणजे कीर्तन परंपरा आहे, परमात्म्याचं नामचिंतन आहे, आणि तोच उद्घोष अभंगाचं तिसरं चरण. गुण दोष नाही भगवंताची करुणा सांगतायत. गुणदोष काही नफ पाहे कीर्तनी, तो कीर्तनामध्ये गुण पाहत नाही, तो कीर्तनामध्ये दोषही पाहत नाही. प्रेमे चक्रपाणी वश होय, तुम्ही अत्यंत प्रेमाने श्रवण करा, अनन्य भावनेने तुम्ही त्याला शरण या, आणि शरणांगताचा तो गुणदोष पाहत नाही. पहा किती आले समानची केले, नाही गुणदोष पाहिले कोणाचे, कोणाचेही त्यांनी गुणदोष पाहिले नाहीत. आणि म्हणून शुद्धीकरणाची, जीवाला शिवत्वाकडे घेऊन जाण्याची एक मोठी प्रक्रिया म्हणजे कीर्तन आहे. मग आजा मेळा पापराशी असा असेल, वाल्याकोळ्यासारखा पापी होऊन गेला नाही, लक्षात घ्या. ही सगळी मंडळी आपल्या जीवनाचा अभ्युदय करतात. आपली नेमकी अवस्था झाली आपण वाल्याकिळ्या कोळ्या इतके पापी नाहीत,
आणि ज्ञानोबारायणी इतके पुण्यवान नाही. मधल्यांची फार जरा मधल्यांची अवस्था थोडी मधलीच होते. आम्ही तेवढेही पापी नाहीत, माऊलीं इतके पुण्यवान नाहीत. थोडं पाप थोडं पुण्य यालाच गुणदोष म्हणतात, लक्षात घ्या. आणि म्हणून सांगण्याचा भाव अशा स्वरूपाचा, कितीतरी पशुपश्वाधिक असलेल्या योनींचाही उद्धार होतो. ज्ञानोबारायांनी रेडा बोलवला म्हणून ज्ञानोबाराय मोठे येत असं नाही, ज्ञानोबाराय मोठे होते म्हणून रेडा बोलवला. लक्षात घ्या, ज्ञानोबाराय मोठे होते, भिंत चालवली म्हणून ज्ञानोबाराय मोठे नाहीत, ज्ञानोबाराय मोठे होते म्हणून भिंत चालली. आणि संत महात्मे चमत्कार नाही, चमत्कार करून मोठे होत नाहीत. संत हमें चमत्कार नाही दिखाते, संत हमें समजदार बनाते, आम्हाला समजदार बनवतात. संप्रदाय एवढाच अर्थ काढतो की जर जड दगडाची भिंत ज्ञानोबाराय चालवत असतील तर माझं जीवन ते का चालवू शकणार नाही. रेड्यासारखा निर्बुद्ध प्राणी जर वेदाची प्रमेय बोलत असेल तर मी माणूस आहे, माझ्या मुखातून अभंगवाणी काय येऊ नये. ते धरतील हाती संत कृपावंत, पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा. आणि म्हणून तुम्ही कीर्तनामध्ये या, तुम्ही नामचिंतनामध्ये प्रविष्ट व्हा, तुम्ही सन्मार्गाला लागा. सोडविल माझ गुणदोष काही न पाहे कीर्तनी. कानोपात्रा एका गणिकेची असणारी मुलगी, अत्यंत सौंदर्य, अत्यंत लावण्य, बादशाची नजर तिच्यावर पडली. गणिकेची मुलगी आहे आणि बादशाच्या सैन्यांनी वेढा घातला की त्याला ती मुलगी हवी होती. ज्ञानोबारायांची आणि सगळ्या संतमांद्याळीची असलेली भजन दिंडी तिच्या घराहून चालली. आपल्याला सगळ्या शत्रूंनी वेढा घातलेला आहे, मुलगी त्या दिंडीमध्ये सहभागी झाली. ज्ञानोबारायांचं प्रवचन नाही, भजन आहे, नामचिंतन चालू आहे. आणि एक दिंडीची दिंडेकरी म्हणून ती चालत राहिली. दिंडी पंढरपूरमध्ये प्रविष्ट झाली, मंदिरामध्ये प्रविष्ट झाली. शत्रूचा ससेमिरा पाठीमागे लागलेला आहे आणि त्या कानोपात्र्यांनी ठरवलं की मी आता मलिन जीवन जगणार नाही, मी परमात्म्याच्या चरणी विलीन जीवन जगणार आहे, विलीन जीवन जगणार आहे. आणि म्हणून मंदिराची पायरी उतरता उतरता एक झाड लागतं, त्या झाडामध्ये भगवंताला तिने केलेली जी आळवणी आहे की हे प्रभू तू पतित पावन आहेस. पतित तू पावना, पतित तू पावना, पावना पतित तू पावना, पतित तू पावना, पावना पतित तू पावना, पतित तू पावना, पतित तू पावना. मनविती नारायणा, मनविती नारायणा, मनविती नारायणा, मनविती नारायणा. परी सांभाळी वचन, परी सांभाळी वचन, परी सांभाळी वचन, परी सांभाळी वचन. ब्रीदवाग विसीजन, ब्रीदवाग विसीजन, ब्रीदवाग विसीजन, ब्रीदवाग विसीजन, ब्रीदवाग विसी, ब्रीदवाग विसी, ब्रीदवाग विसीजन. पतित तू पावना, पतित तू पावना, मनविती नारायणा, मनविती नारायणा, मनविती नारायणा. पतित तू पावना म्हणविसी नारायणा, केलेली व्याकुळ प्रार्थना पाठीमागे, शरीर वासनेच्या भोगवासनेच्या पाठीमागे लागलेले शत्रू आहेत. आणि आपला जीवनाचा उद्धार व्हावा, सातत्याने दिंडीमध्ये येत नव्हती, एकदा चाली. धन्य कानोपात्रा झाली भाग्याची, काही शब्द आहेत, याची देही याची डोळा, जीवनाचा भाग्योदय. संतांच्या संगतीमध्ये बाईला पाहता आला. वारकरी संप्रदायामध्ये कानोपात्रेची खूप गोड व्याख्या केली जाते.
जे जीवन इतकं परमात्म्याला अनन्य भावाने शरण गेलं, कोणत्या कुळातली आहे, कोणत्या यातीतली आहे याचा विचार भगवंताने केला नाही. कानोपात्र म्हणजे काय? जी कानोबाला पात्र झाली तिचं नाव कानोपात्र. काय भाषा? समग्र जीवन ईश्वराला प्राप्त व्हावं आणि म्हणून संतांनी सगळ्यांना हाक दिलेली आहे, सगळे या. यारे यारे लहान थोरा यारे यारे लहान थोरा याची भनते नारी नर करावा विचार लगे जुलता कवना. यारे यारे लहान थोरे याची भलती नारी नर करावा विचार आन लगे चिंता कोनासी. यारे यारे संतांनी दिलेली हाक आहे सकल समाज जीवनाला आणि एका देशापुरती एका राष्ट्रापुरती मर्यादित नाहीये, समग्र विश्वाला बोल. यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर करावा विचार न लगे चिंता कोणाची. कोणाचीही चिंता करू नका, हीच हाक चोखोबरायांचे प्रमाण जास्त होतील. खटनट यावे शुद्ध होऊन जावे दवंडी पिटवी भावे चोख्या मिळा. दवंडी पिटवणं म्हणजे काय? सगळ्यांना जाहीर सांगणं. सकळाशी येथे आहे अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे गुणदोष काही न पाहे कीर्तनी. तुम्ही फक्त मला शुद्ध व्हायचंय म्हणून एक विधान ऐकलं होतं भक्तिप्रांतातलं. तुम्ही एक पाऊल चाला देव तुमच्याकडे हजार पाऊलं चालत येईल, हजार पाऊलं चालत येईल. फक्त मग कुणी म्हटलं की त्याला अजून एक हजार एक पाऊल सांगा की चालायला. आम्ही एक चालायचं तो हजार येतो ना, अजून त्याला सांगा एक पाऊल चाला. तुम्ही टाकलेलं एक पाऊल हे तुमच्या तयारीचं आहे, लक्षात घ्या. मला उद्धार करून घ्यायचा आहे, मला यातून एकदा बाहेर पडायचं आहे म्हणून सांगण्याचा समग्र भाव अशा स्वरूपाचा. गुणदोष काही गुणदोष नाही पाहात कीर्तनी प्रेमे चक्रपाणी वश होय. इथं भगवंताला प्रेम हा शब्द वापरलेला आहे. अत्यंत प्रेम करतो, लक्षात घ्या. तू माऊलीहुनी मवाळ, तू चंद्राहुनी शीतळ, कल्लोळ प्रेमाचा परमात्मा. तुम्ही प्रेमाचा कल्लोळ आहात, विठ्ठल प्रेमाचा पुतळा. लावियेला चाळा विश्व विठ्ठले आणि म्हणून परमात्मा प्रेममूर्ती आहे. सगळ्या जीवावर प्रेम करतो, पोषितो जगाशी एकल आतो, अशा स्वरूपाची त्याची असलेली करुणा. मायबाप सांभाळती लोभा कारणे पाळती, तैसा नव्हे देवराव याचा कृपाळू स्वभाव. काय शब्द आहेत? याचा कृपाळू स्वभाव आहे आणि म्हणून कृपाघन दयाघन प्रेमघन असलेल्या परमात्मा आनंदघन असलेल्या परमात्म्याची करुणा प्राप्त व्हावी यासाठी तुम्ही नामचिंतनामध्ये प्रविष्ट व्हावं. कारण की चिंतनाने सगळे दोष झळतात. तृणाग्नी मिळे समरस झाले तैसे नामे केले जपत हरी. नाम हा शब्द नाही आहे तर नाम हे तत्व आहे आणि त्या तत्वाच्या चिंतनाने आम्ही त्या तत्वापर्यंत जाऊन पोचतो. कितीतरी संत महात्म्यांची ती प्रमाणं आहेत आणि कितीतरी जणांनी उद्धार करून घेतला. आपल्याही उद्धाराची एक सुंदर स्वरूपाची प्रशस्ती या चरणाच्या माध्यमातून दिसते. गुणदोष काही किंवा गुणदोष नाही पाहात कीर्तनी प्रेमे चक्रपाणी वश होय. देवाकडे प्रेम मागावं कारण नाथ महाराजांचं सुद्धा प्रमाण प्रेम सुख दे प्रेम प्रेम चुक दे प्रेम चुक दे प्रेमा
प्रेमाने चक्रपाणी वश होतो पण प्रेम मागायचं कोणाकडे? कारण प्रेम हे देवाचे देणे, देहभाव जाये जेणे, न धरावी म्हणे देशशुद्धी काळाचे. प्रेम हे देवाचं देणं आहे आणि म्हणून गात जागा प्रेम मागा विठ्ठला. नामचिंतनाबद्दल प्रेम मागा देवाकडे. आणि एकदा प्रेमाने घेतलेलं नाम, प्रेमाने केलेलं चिंतन, आपण काय व्याख्या आहे प्रेमाच्या खूप. पोथी पडके जगमोहा, पंडित हुआ न कोय, ढाई अक्षर प्रेम का पडेसो पंडित होय. पोथ्या वाचून कुणी पंडित होत नाही. अडीच अक्षर प्रेमाचं ज्यांनी वाचलं तो खऱ्या अर्थाने प्रेम, तो खऱ्या अर्थाने प्रेमी आहे. आणि म्हणून प्रेम म्हणजे काय रे? दुधावरची साय रे, आपुलकीची ऊब मिळतात सहज उतू जाय रे. जे सहज आपुलकीची. आणि परमात्मा कसा आहे? फार प्रेम करणार आहे. जनाबाईंनी म्हटलं, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा. जगे गोपाळाचा मेळा, जगे गोपाळाचा मेळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा, विठू विठू माझा लेकुरवाळा, विठू माझा लेकुरवाळा. देवाची प्रेमानुभूती ज्या लोकांना आली त्या नामदेव महाराजांचा, त्या जनाबाईंचा हा गोड अभंग आहे. विठू माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, निवृत्ती हा खांद्यावरी. कुणाला कडेवर घेतलंय, कुणाला बरोबर. पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर. आपण या मेळ्यामध्ये जावं आणि त्यांच्या मेळ्यात गेलं. अरे कानोपात्रा त्यांच्या मेळ्यात आली ना. कोण होती? महान भक्त, भगवत भक्त होती, नामचिंतन करणारी होती? नाही. निमिषार्ध संत संगती वास वैकुंठी कल्पांती. निमिषार्थ घडलेली संत संगती. म्हणून एक व्हायरल होतोय मेसेज, व्हॉट्सअपचा जमाना आहे. पंगत सुकली तर एक वेळचं जेवण हुकेल, पंगत सुकली तर एक वेळचं जेवण हुकेल, पण संगती चुकली तर अख्खं जीवन हुकेल, अख्खं जीवन हुकेल. पतन उद्धार महिमा संगाता, ते जावे अधमा संत सेवी, ते जावे अधमा संत सेवी. पतन उद्धार महिमा संगाता, ते जावे अधमा संत सेवी, ते जावे अधमा संत सेवी. आपण संत मेळ्यावरून निघालो होतो की देवाच्या बरोबर संतांचा मेळा आहे. देव त्यांच्या बरोबर आहेत समजून घ्या. मग त्यांच्यातलं कुठंतरी आपण एखादा गोपाळ व्हावं. मला आवडणारा विचार नेहमी बोलत असतो की नाही संत परंपरेतलं मोठं होता आलं कुणी संत, तरी संतांची आपण एखादी वस्तू व्हावी. कुणी म्हटलं होतं की मला मुक्ताबाईची मुंगी व्हायचंय. कशाला? लोकांना चावायला? नाही. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळिले सूर्याशी, थोर नवलाव झाला वांझे पुत्र प्रसवला. मला मुक्ताबाईची मुंगी व्हायचंय. बर, मला चोखोबरायांचं हाड व्हायचंय. गावकुसाच्या भिंतीखाली गाडल्या गेल्यानंतर सुद्धा ज्यांच्या हाडातून विठ्ठलाचं नामस्मरण येतं, काही चिंतनाची ताकद असेल, त्यांची पेशी आणि पेशी नामचिंतन करते. पवित्रते कुळ किंवा नाही, पवित्रते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेते, किंवा पवित्र तो देह ज्यांच्या हाडातून देवाचं नामस्मरण येतं. म्हणून मला सुखोबांचं हाड व्हायचंय, मला मुक्ताबाईची मुंगी व्हायचंय, मला नाथ महाराजांचा रांजण व्हायचंय. नाथषष्ठीला रांजणामध्ये सगळे पाणी टाकतात, रांजण भरतच नाही. पण 12 वाजता श्रीखंड्याची घागर पडते, तो माठ किंवा रांजण ओसंडून वाहतो. ते म्हणत नाही मला श्रीखंड्याची घागर व्हायचंय. तो तत्वचिंतक बोलतो मला नाथांचा रांजण व्हायचंय जो ओसंडून वाहणार आहे, सगळ्या तृषार्थ जीवाला शांत आणि प्रशांत करणार आहे. मला ज्ञानोबरायांचा कावळा व्हायचंय. पहिलं तो गे काबू कोकताय, कोकताय, पहिलं तो गे काबू कोकताय, पहिलं तो
तांगताए चकुन के बाए तांगताए तांगताए पहले तो के काबू कोकताए कोकताए पहले तो के काबू कोकताए कोकताए पहले तो के काबू कोकताए कोकताए पहले तो के काबू कोकताए मुड़ मुड़ रे काबू तुझे तो नान मड़वी न पाऊ मुड़ मुड़ रे काबू तुझे तो नान मड़वी न पाऊ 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 मुड़ मुड़ रे काबू तुझे तो नान मड़वी न पाऊ मुड़ मुड़ रे काबू तुझे तो नान मड़वी न पाऊ पाऊ ने पंडरी राव गरा कयती पहले तो क्या काबू कोकता है कोकता है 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 महापुरुषांच्या भावना समजून घ्या. मला ज्ञानोबारायांचा कावळा व्हायचे, देव येणारे काय हा शकुन सांगणारा मला कावळा व्हायचंय, मला कृष्णाची बासरी व्हायचंय मधुर संगीत गाणारी, मला रामरायाची खार व्हायचंय. धर्मकार्यामध्ये फार मोठा शिंवाचा वाटा जरी नसला तरी रामाने हात फिरवावा अशा स्वरूपाचा माझा छोटा खारीचा वाटा असावा. मला नामदेव महाराजांची रोटी व्हायचंय. कुत्र्याने रोटी पळवून नेल्यानंतर नामदेव महाराजांसारखा महात्मा बोलतो, अरे हा पांडुरंगच आहे, रोटी पळवून नेतोय. अरे कोरडी रोटी खाऊ नको, लोणी लावून खा, म्हणजे बटर रोटी खा. कावळ्याचा कुत्र्याच्या बद्दलची सुद्धा अंतकरणामध्ये संवेदनशीलता आहे. मला नामदेव महाराजांची रोटी व्हायचं म्हणून पहिलं ठरवा आपल्याला काय व्हायचंय, नाही तर मग तू पाहिल्यावर मला आमदार झाल्यासारखं वाटतं, याला काय अर्थ. अरे संत तुम्ही माझ्याकडे पहा, तुम्ही जर माझ्याकडे पाहिले तर कृपा कटाक्ष निहाळिले आपुल्या पदी बैसविले बापर कुमा देवीवर विठ्ठले भक्ता दिदले वरदान गा. आपल्या पदावरती परमात्मा बसवतो आपुलेचं पद देई दासा. आणि म्हणून गुणदोष काही न पाहे कीर्तने प्रेमे चक्रपाणी वश होय. प्रेम त्याच्याकडूनच मागायचं, कारण प्रेम त्याच्याकडून घ्यायचं आणि त्याच्यावरच प्रेम करायचं आणि त्या प्रेमाने तो आम्हाला त्याचंच घ्यायचं आणि त्याला समर्पित करायचं. अशा स्वरूपाचा भाव जर निर्माण आपल्या जीवनामध्ये झाला तर तो आम्हाला सगळ्या असलेल्या जंजाळातून बाहेर काढतो. सोडवी ना माझा स्वामी निश्चयशी प्रतिज्ञा हे दाशी केली आम्ही. आणि तुकोबाराय बोलतात असं आम्हाला प्रेमभाव भजनामध्ये जीवनामध्ये प्रेम निर्माण झालं. काय होतं, प्रेम की गल्ली अति सांकरी, खूप नॅरो असते प्रेमाची गल्ली, महा दुजान समाय, तिथं दुसरं कुणी नसतंच, अद्वैत असतं. वेगळेपणा जिथं नसतो त्याला प्रेम म्हणतात, लक्षात घ्या. दोनही एक होऊन जातात. अर्जुनाला विचारलं होतं भगवंतांनी, उद्धवानी विचारलं होतं अर्जुनाला, तुझ्या जीवनातला सगळ्यात आनंददायी प्रसंग कोणता. आणि त्यावेळेस अर्जुनाने सांगितलं होतं, उद्धवाला वाटलं की द्रौपदी जिंकलीपणामध्ये भारतवर्षाच्या सिंहासनावर बसलो हा आनंदाचा क्षण सांगेल. परंतु भक्तराज किरीट अर्जुन बोलतो, हृदयाहृदय एक झाले, कृष्णाने मला रणांगणावरती आलिंगन दिलं, तो सावळा संकंकणू भाऊ पसरोणी दक्षिणू आलिंगला स्वशरणू भक्त राजू. आणि त्या आलिंगनात काय झालं, अद्वैताबद्दल बोलतोय. हृदयाहृदय एक झाले, ये हृदयीचे ते हृदय घातले, द्वैत न मोडिता केले आपण आयसे अर्जुने. अर्जुनाला आपल्यासारखंच केलं, याला म्हणतात गुणदोष काही न पाहे कीर्तनी प्रेमे चक्रपाणी वश होय. प्रेमामध्ये ही ताकद आहे. विभूती योगामध्ये अर्जुनाला सांगतात भगवान, वृक्षामध्ये पिंपळ मी आहे, पर्वतामध्ये हिमालय मी आहे. आणि धनुर्धारीमध्ये म्हणतात अर्जुन, अर्जुन मीच आहे. आता कुणी कुणाला गीता सांगितली, याला प्रेम म्हणतात, लक्षात घ्या. आणि म्हणून या जगदीश्वराचे प्रेम येत दिसतसे निरूपम, पार्थेने संपूर्ण पुण्य केले. ज्ञानोबाराय बोलतात, ज्ञानोबारायांना ज्या प्रेमाची प्रेमाचा हेवा वाटावा, अर्जुनाने कोणता असं पुण्य केलं असेल भगवान त्याच्यावर एवढं प्रेम करतात. आणि म्हणून आपण त्याच्याकडं प्रेम मागू, दुनिया सगळं मागते त्याच्याकडं पण प्रेम मागत नाही, लक्षात घ्या. प्रेम मागत नाही, आपल्याला प्रेमाची गरजच वाटत नाही किंवा आपल्याला ती बुद्धी निर्माण होत नाही, आपण नको त्या वस्तू मागतो. प्रेम मागितलं की प्रेमामध्ये सगळं आलं, लक्षात घ्या, प्रेमामध्ये सगळं आलं. आणि म्हणून अशा गुणदोषांनी युक्त असलेल्या जीवाचा उद्धार
प्रेमाने चक्रपाणी करतो आणि मग त्याचं एकदा प्रेम मिळालं की प्रपंचातले असलेले विषय कडू वाटतात. तुका मने कडू वाटतो प्रपंच, तुका मने कडू वाटतो प्रपंच. कडू वाटतो प्रपंच, रोकडे रोमांच कंठ दाटे. आम्हाला कडू प्रपंच वाटायला लागला, मुळामध्ये तो कडूच आहे. परंतु कडू असलेली गोष्ट गोड कधी लागते? विषारी जर साप चावला तो विषारी आहे की बिनविषारी आहे याची परीक्षा करण्यासाठी जुन्या काळातले लोक कडुनिंबाचा पाला द्यायचे. आणि कडुनिंबाचा पाला जर तो विषारी साप असेल तर तो कडुनिंबाचा पाला गोड लागतो. खाणाऱ्याला खाणारा घसा घसा खातो, नाथ महाराजांचं वर्णन आहे. अरे आता गुढीपाडव्याला आपण तो प्रसाद देतो, कडुनिंबाचा पाला आणि गुळ. थोडा प्रसाद दिला तर ते कडुनिंबाचा पाला वेगळा करतात आणि त्याच्यातला फक्त गुळच घेतला जातो. तो एक अर्धा तुटलेला पाला खाता येत नाही, हा अख्खा ढाळा खातो. का? याचं कारण जर काही असेल तर विषाचा प्रादुर्भाव त्या शरीरामध्ये आहे. हे जसं तसं कडू असलेला प्रपंच आम्हाला फार गोड वाटतो. याचं कारण जर काही असेल तर कुठला तरी प्रादुर्भाव आमच्या शरीरामध्ये झालेला आहे. त्यामुळं कडू प्रपंच फार लोक आवडीने करतात, एवढा आवडीने करतात की त्याच्यातली आसक्ती आमची सुटतच नाही, आसक्ती सुटत नाही. म्हणून संत महात्म्यांनी लिहिलं की संसाराच्या अंगी खूप व्यसन आहे. तुकोबारायांचा उद्गार आहे, संसाराच्या अंगी अवघीचं व्यसने आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. आणि विनोबांनी विचारपोथीमध्ये लिहिलं की का बाबा व्यसन संसारामध्ये निर्माण होतात. म्हणजे तीन गोष्टी आहेत, एक पुल्लिंगी आहे, एक स्त्रीलिंगी आहे आणि एक नपुसकलिंगी आहे. म्हणजे कुठलं पुल्लिंगी? संसारामध्ये अहंकार आहे, तो अहंकार. स्त्रीलिंगी ती आसक्ती. आणि चौथं तिसरं ते असत्य. संसारामध्ये अहंकार आहे आणि अहंकाराने तर माणसं अत्यंत दुःखी आहे. अहंकाराचे तोंड काळे, दावी बळे अहंकार,
दावी बळे अंधकार अहंकाराला अंधाराकडे घेऊन जातो. आसक्ती जी असते ती आसक्ती आम्हाला विषयामध्ये पंगिस्त बनवते आणि असत्य आम्हाला सत्यापासून सत्य तू विठ्ठला देवापासून दूर घेऊन जातं. आणि म्हणून लटिकेते रुचे साच कोणाही न पचे. लटकं सगळ्यांना रुचलं जातं आणि खरं आहे ते कोणाला पचत नाही. असत्याची झाली थोरी. आपण तीन विचार करत होतो, अहंकार, आसक्ती आणि असत्यता. यामुळे संसारातलं संसारामध्ये माणूस रममान झाला या तीन असलेल्या दोषांमुळे. आणि गंमत काय झाली की जगाची मोठी फसगत या भूमिकेतून झाली. म्हणून लिहिलं होतं एकाने की अंगावर चिंद्या घालून सोनं विकायला बसलो, गिराईक आलंच नाही का? लोक दुकानदार मालकाकडेच पाहत होते, हा अप टू डेट नसेल तर सोनं कसं काय विकेल. आज चकाचक टक माल कसलाही असू दे, फक्त विकणारा चांगला पाहिजे. आज त्यामुळे गडबड झाली. नाही, संत महात्मे फाटकेच होते ना. गजानन महाराज दिसायला फाटकेच होते, तुकोबा राय दिसायला फाटकेच होते, फाटके होते, ज्ञानोबा राय दिसायला वरून साधेच दिसत होती ही माणसं. पण देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोनी, देव न लगे, देव न लगे साठवणीचे रुदले जागे. लोक म्हणले नको तुमचा देव आम्हाला. म्हणून मी विचार मांडतोय की अंगावर चिंद्या घेऊन सोनं विकायला बसलो, गिराईक आलंच नाही. मग आता उलट केलं, मग उलट केलं, अंगावर सोनं घालून चिंध्या विकायला बसलो, गिराईक आवडता झालं नाही. अंगावर सोनं घातलं, मी अगदी सेफमध्ये राहिलो आणि माल मात्र निकृष्ट पद्धतीचा विकला आणि त्याला गिराईक मात्र इतकं झालं की आवडता झालं नाही. जगाची फसगत अशा स्वरूपाची झालेली आहे. मला देवाच्या कृपेने खरं काय आणि खोटं काय हे कळालं, तुकोबाराय बोलतात. लक्षात घ्या, कृपा करुणी देवा मज साचं हे दाखवा, तुम्ही मला सत्य दाखवा. आणि सत्याचं दर्शन झाल्यामुळे तुका मने कडू वाटतो प्रपंच. देव जीव दाला, देव जीव दाला, देव जीव दाला, देव जीव दाला. संसार तो वाह दाला, संसार तो कडू दाला, फार गोड अनुभूती आहे तुकोबारायांची. देवे जीव धाला, देवाच्या प्रसादाने आमचा जीव धाला म्हणजे तृप्त झाला. संसार तो कडू झाला, त्याची येतात ती ढेकर. कुठले ढेकर येतात? करपट ढेकर नाहीयेत, आनंदाचे हरिहर, आनंदाचे ढेकर येतात आम्हाला. यु नो ऑन ऍसिडिटी गोन. अरे अमृताचा निर्झरू, प्रसवे जयाचा जठरू, तया क्षुदा तृषेचा अडदरू नेण्याची काही. भगवान बोलतात प्रसादे सर्व दुःखानाम हनिरोषोपजायते, प्रसन्न चेतसु ह्याशु बुद्धी पर्यवतिष्ठते. आणि म्हणून भगवंताचा प्रसाद आम्हाला झाला आणि प्रपंच आम्हाला कडू वाटायला लागला. कडू असलेल्या आणि निकृष्ट असलेल्या प्रपंचामध्ये रममान झालेल्या जीवाला कबीरांची भाषा आहे की दुनिया में मौज बुरी है. सुनो बाबा दुनिया में मौज बुरी, सुनो बाबा दुनिया में मौज बुरी है, सुनो बाबा दुनिया में मौज बुरी है, सुनो बाबा दुनिया में मौज बुरी है. चोरू मेरी बच्चा मेरा यही घर जिल्द गानी है, जोरू मेरी बच्चा मेरा यही घर जिल्द गानी है. कौन किसी का नहीं रे प्यारे, राम नाम ही सच्चा है, राम नाम ही सच्चा है, राम नाम ही सच्चा है. सुनो बाबा, सुनो बाबा दुनिया में मौज पूरी है, सुनो बाबा दुनिया में मौज पूरी है, सुनो बाबा दुनिया में मौज पूरी है, सुनो बाबा दुनिया में मौज पूरी है.
सुनो बाबा दुनिया में मौज बुरी है, मंगल किंवा चंगळ ही कधी मंगळ नसते, ती अमंगळच असते. प्राचार्य म्हणायचे शिवाजीराव भोसले सर, भोगवादाच्या पाठीमागे ज्यावेळेस समाज जीवन जातं त्यावेळेस ते गुंतलंच जातं. गोडपणे माशी लिगाडी गुंतली, सापडे फडफडी अधिकाधिक, तैसी परी मज झाली पांडुरंगा, पंढरी निवासा धाव घाली. आणि ज्या प्रपंचामध्ये असं मरण होणार आहे म्हणून दुनिया में मौज बुरी है. आनंद घेऊ नये असं नाही. आपण ऐकलेला विचार असेल, एकाला विचारलं म्हणले कसा काय, म्हणले तू कसा काय, म्हणलं मी, त्याचा मित्र म्हणाला मी मजेत आहे, तो म्हणला मी आनंदात आहे, म्हणले आनंदात आणि मजेत काय सारखंच आहे, नाही म्हणले फरक आहे, म्हणले काय फरक आहे, म्हणले जमीन आसमानचा फरक आहे, तू मजेत आहे आणि मी आनंदात आहे. मजेत राहण्यासाठी बराच खर्च करावा लागतो, मजेत राहण्यासाठी भोगाच्या मागे लागावं लागतं, आणि आनंदात राहण्यासाठी स्वस्थ राहावं लागतं, स्वतःच्या ठिकाणी स्थित राहावं लागतं. म्हणून संत महात्मे तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू. आज सगळी दुनिया मजेत आहे, काय ना खाऊन पिऊन, खाओ पिओ मजा करो, खात राहा पित राहा, मग काय डोंगर काय झाडी काय हॉटेल, हे हा सगळं हे भोगवादाचंच दर्शन आहे, लक्षात घ्या. आउट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, आउट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया. क्या बात है, आउट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया, आउट हात का मानव देह अल्लाह ने तुझ दिया. खाया पिया सुख से सोया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया, भजमन राम नाम, भजमन राम नाम, भजमन राम नाम, भजमन राम नाम, हे भजमन राम नाम, भजमन राम नाम, भजमन राम नाम. आउट हात का मानव देह अल्लाने तुझ दिया, खाण्यापिण्यातच घालवलं तर त्याला संत महात्मे म्हणतात, या जीवनाला काय अर्थ आहे का. म्हणून अशा स्वरूपाने विषय पंगिस्त झालेली माणसं, ज्ञानोबारायांनी एक ओळी बोलली, समारोपाकडे चालूया आपण, विषय विषयांचा पडी पाडू, गोड परमार्थ झाला कडू, गोड असलेला परमार्थ लोकांना कडू वाटतो, आणि कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. विषय कडू आहेत, संसार कडू आहेत, पण माणसं खूप आनंदाने करतात, आणि परमार्थामध्ये निखळ आनंद आहे. नाही आनंदाशी जोडा, सांगता गोष्टी लागती गोडा, आलाशी आकारा अमुचिया चाडा, तुका म्हणे भिडा भक्तीचिया, अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले. या आनंदाच्या गादीवरती सगळं जग लोळावं, आनंदावर अधिष्ठित व्हावं, म्हणून स्वतःचा अमृतानुभव संत महात्मे सांगतात. तुका म्हणे कडू वाटतो प्रपंच, अरे ज्याने अमृत पिलं नाही तोपर्यंत कांजी गोड वाटतो, उत्तम भोग घेत नाही तोपर्यंत कनिष्ठ भोग माणसाला गोड वाटतात, लक्षात घ्या. नाथ महाराजांची ओवी आहे, जो पालखीमध्ये बसलेला आहे राजाच्या, तो पायी चालत असताना तुटलेल्या चपलांचं ध्यान कशाला करील, येते ना लक्षात. जो राजाच्या पालखीत बसलेला, उत्तम भोग ज्यांनी भोगलेले तो कनिष्ठ भोग त्याच्या अंतकरणातून निवृत्त होतात. तसं परमात्म्याचं नामचिंतनाचं अभंगाची आपण अशी मिळवणी करतोय, नामाचे चिंतन प्रगट पसारा हा उपक्रम आहे, आणि याचा उपसंवार अशा स्वरूपाचा आहे की नामचिंतनाने आम्हाला अशी गोडी लागली, रामरसाची चवी आन रस रुचती केवी, रामरसाची गोडी आम्हाला अशी लागली की बाकीचे रस आम्हाला. आता गंमत अशी आहे, काही गोष्टीमध्ये रसच नाही पण माणसं रस घेतात. हाऊसफुल नाटक होतं, एक बाई नाटकाला गेली, हाऊसफुल नाटक म्हणजे सगळ्या खुर्च्या सगळं ते नाट्यगृह पूर्णपणे बंद हे झालेलं होतं, फुल्ल भरले, फुल्ल ल ला ल पुन्हा फुल नाही, हाऊसफुल्ल नाटक. 9 ते 11 10 मिनिट झाले आणि बाई झोपायला लागली, तिचा पती आला नव्हता, यामुळेच आला नव्हता. बरं, पहिल्या रांगेत बसलेली आणि एका शेजारच्या माणसाच्या खांद्यावरती तिचं डोकं गेलं, आणि तो नाटकाचा रसिक होता, तो म्हणला हो ताई झोपताय काय खांद्यावर माझ्या, डोकं पडलंय तुमचं, सरळ करा.
बाई ने सॉरी सॉरी म्हटलं, पुन्हा नाटक पाहायला लागले, पुन्हा तिला झोप आली, परत त्याच माणसाच्या खांद्यावर. कमीत कमी खांदा तरी बदलायचा ना. बरं, गंमत अशी की तुम्हाला तर आहो मला नाटकाचा आनंद घेता येत नाही. बरं, मागं जा असं म्हणता येत नव्हतं, खुर्ची कुठलीच खाली नव्हती. म्हणले काय होतं? म्हणले मला झोप आली. म्हणले मग घरी जा ना. म्हणले 1200 रुपयाचं तिकीट काढले. माणसं पैसा कसा वसूल करतील सांगता येत नाही. आता या डॉक्टरला मोठा प्रश्न पडला, नाटकाचा मला आनंद घेता येत नाही, ही बाई सारखीच झोपते. तर शेजारचा माणूस डॉक्टर होता, त्याने एक गोळी काढली आणि बाईंना दिली. म्हणले ही गोळी घ्या. हळूच बोलले. म्हणले कसली गोळी आहे? म्हणले झोप न येण्याची. अहो म्हणले झोपेच्या ऐकल्या होत्या, झोप न येण्याच्या. म्हणले आता नवीन निघालेले आहेत, हे घ्या. म्हणले पाण्याची बाटली माझी गाडीमध्ये राहिली. नाही म्हणले ही गोळी चघळायची आहे. बाईने गोळी तोंडामध्ये घातली, चघळली. 2-2.5 तासाचं नाटक अजिबात डोळा लागला नाही. नाटक सुटताना म्हणले धन्यवाद, मला नाटकाचा आनंद घेता आला, जरा अजून एक गोळी द्या ना. नाटकाला जा, प्रवचनाला जा, कीर्तनाला जा, लगेच झोप येते मला. तो म्हणला काय माझा फिरता दवाखाना आहे का? नाही म्हणले गोळी नाही जास्त. म्हणले मग गोळी नाही तर नाव द्या गोळीचं लिहून. म्हणले गोळीचं नाव नाही, गोळी पण नाही देणार. म्हणले का नाही देणार? म्हणले गोळी नव्हतीच. मग म्हणले काय होतं? म्हणले शर्टाचं बटन होतं. येतं ना लक्षात? माझ्या शर्टाचं बटन होतं. बाई शर्टाचं बटन चघळत राहिली, संपली गोष्ट, बाईची नाही चालली. अरे बटनात काय रस आहे? मी मटनात नाही म्हणत. बटनात काय रस आहे? ज्याच्यामध्ये कुठलाच रस नाहीये तेच आम्ही चघळत राहिलो आणि त्याच्यातच गोडी मानत राहिलो. संत महात्म्यांना याची खंत वाटते. लक्षात, एका जनार्दनी समरस झाले. तो दादला नको गो बाई आहे ना नाथांचा अभंग. दादला नको गो बाई मला, दादला नको गो बाई. त्या घरात देवघर नाही, आंबाड्याची भाजी त्यावर तेलाची धार नाही. संसाराचं हे चित्रण आहे. एका जनार्दनी समरस झाले आणि हा कीर्तनामध्ये जो रंग आहे तो रंग तेथे नाही. दादला नको ग बाई मला, दादला नको ग बाई. दोन प्रमाणाने फक्त बोलून जाईल. तुकोबारायांसारखा महात्मा बोलतो, आदिल्या भ्रतारे काम नाही पुरा. संसारात नावाचा नवऱ्यामुळं माझ्या इच्छा पूर्ण झाल्या नाही. मनोनी व्याभिचारा रातली, रात्रंदिवस मज पाहिजे जवळी. क्षणत्या निराळी न गमे घडी. परमात्माच मला प्राप्त करून घ्यायचा आहे, कारण की संसाराने मला सुखी कधीच केलं नाही. त्या संसाराबद्दल मला तिटकारा आला आणि रोकडे रोमांच कंठ दाटे. याचा अर्थ कंठी प्रेम दाटो सदा, आनंदाचे रोमांच. आनंदाचं देवाचं नाम घेतलं की नाम आठविता रूपी प्रगट पै झाला, अशा स्वरूपाचा निखळ आनंद माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला. तो रामनामाने झाला, तो विठ्ठल नामाने झाला. कोणत्याही नामाने नाम घ्या. सहस्र नामे वाहू गोविंदा. गोंदवल्याच्या कुणीतरी एका भक्तांनी म्हटलं होतं, गोंदवल्याला गोंदवले नाव का आहे? तर म्हणले महाराज तिथं गेल्यानंतर प्रत्येकाच्या मनावर रामाचं नाव गोंदवतात म्हणून गोंदवले. लक्षात घ्या, रामाचं नाम प्रत्येकाच्या अंतकरणावर गोंदवतात म्हणून त्यांचं नाव गोंदवले. रामनामाच्या रसामध्ये रामरसाची चवी आनरस रुचती केवी असं जर असेल तर रामनामाचं 2 मिनिट भजन करून आपण याच रसामध्ये शांत होऊ. राम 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 राम
राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम राम। अशा स्वरूपाचं तुमचं माझं जीवन नाममय व्हावं म्हणून नामाचे चिंतन प्रकट पसारा असाल ते करा जेथे तेथे, अशा स्वरूपाचा पसारा, अशा स्वरूपाची एक व्यापकता, अशा स्वरूपाचा एक विस्तार विश्व कीर्तन आणि त्याचबरोबर विश्व मराठी परिषदेच्या माध्यमातून जवळजवळ अख्ख्या जगभर जिथं जिथं मराठी बांधव आहेत, जिथं जिथं कीर्तनप्रेमी आहेत, दोन एक वर्ष कीर्तनाचा हा आनंद लुटतायत, अशा स्वरूपाची एक महापर्वणी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून होते। पराकोटीचे असणारे संयोजकांचे कष्ट आहे, त्याच्या पाठीमागं प्रचंड स्वरूपाची धडपड आहे, आणि हाच नामाचा पसारा, हाच नामाचं असलेली व्याप्ती, कारण की समर्थ म्हणाले होते ब्रह्मांड भेदून रामकथा न्यावी, ब्रह्मांड भेदून। आपण जगामध्येही या चॅनलच्या माध्यमातून विश्व कीर्तनामध्ये रंगून जावं आणि समग्र जीवन आपलं कीर्तनमय व्हावं, ज्ञानमय व्हावं, विज्ञानमय व्हावं, प्रेममय व्हावं, अशा स्वरूपाच्या अपेक्षा आहेत। ही संकल्पपूर्ती आणि ही प्रतिज्ञापूर्ती, याची देही याची डोळा भगवंतांनी पूर्ण करावी, अशा स्वरूपाची सम्यक प्रार्थना करून माझ्या वाणीला विराम देतो। ज्ञानेश्वर माऊली विठ्ठल जय जय विठ्ठल, हे विठ्ठल जय जय विठ्ठल, हे विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल। पुरी नेले कुले देवा उडले उत्तर परा क्षमा परा दमारा तुमे सिद्ध धारा हे प्यारे राधे करना परा क्षमा परा दमारा तुमे तुका मणे ज्ञानेश्वर कापाय मेघ पंढरनाथ भगवान की जय। मौली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। हरि जय जय। हे कीर्तन आपल्याला कसं वाटतं भविष्यातील येणाऱ्या आपल्या सगळ्या पिढीवर संस्कार करण्याचं, त्यांना दिशा देण्याचं, त्यांना भारतीय संस्कृतीची परंपरांची ओळख करून देण्याचं एक अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असं कार्य कीर्तन विश्व या यूट्यूब चॅनलद्वारा केलं जातं। मी आपणा सगळ्यांना आवाहन करतो की आपण सर्वांनी कीर्तन विश्व या महाप्रकल्पामध्ये सहभागी व्हावं। या कीर्तन विश्व यूट्यूब चॅनलची आणि या ऑनलाईन कीर्तनाची माहिती सर्व दूर, अगदी खेड्यापाड्यात, शहरात, मोठ्या शहरांमध्ये, इतकंच नव्हे तर विदेशात राहणाऱ्या आपल्या भारतीय बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण कीर्तन विश्व यूट्यूब चॅनलची लिंक सगळ्यांना शेअर करा, आमचं प्रत्येक कीर्तन लाईक करा, हे चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्व दूर कीर्तन विश्वची माहिती पोहोचवण्यासाठी कृपया सगळ्यांनी सहकार्य करा। याचबरोबर आपल्या कुटुंबातील एखाद्या आनंद सोहळ्याप्रसंगी, जसं बारसं किंवा वाढदिवस किंवा 61, 75 असे जे वेगवेगळे कार्यक्रम असतात, त्यासाठी किंवा आपले आई वडील, सासू सासरे, आजी आजोबा यांच्या नावानं एखादं कीर्तन प्रायोजित करा आणि कीर्तन विश्व या महाप्रकल्पाच्या यशस्वीतेसाठी आपला खारीचा वाटा उतरा। जय जय रघुवीर समर्थ।